मनापासून स्वागत करते मंडळी. तर आजचा दिवस आहे मकर संक्रांतीचा. काल भोगी झाली, आज मकर संक्रांत आहे. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. म्हणजे आजच्याच दिवशीच गोड बोलू नको, अनंत दिवस गोड गोड बोला आणि सर्वांना आज म्हणजे हे वर्ष सुख समृद्धीमध्ये जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. कारण वर्षाच्या सुरुवातीला हा सण येतो मकर संक्रांतीचा आणि या संक्रांतीला गोड पदार्थ खाऊन ह्या सणाची सुरुवात असते म्हणजे तिळगुळ घेऊन. तर सर्वांनी तिळगुळ खा आणि खूप खूप गोड बोला. मंडळी, तर आजच्या लाईव्हची आपण सुरुवात करूया. लवकरात लवकर जॉईन व्हा. समर्थ म्हणतोय सगळ्यात पहिले माझ्या बहिणीला संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा प्रीती या ताई. थँक्यू समर्थ, थँक्यू तुलाही आणि तुझ्या परिवाराला मकर संक्रांतीच्या माझ्या कोकणची माणसं साधी बोळी या आपल्या चॅनलकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा समर्थ. तुलाही तुला हे वर्ष खूप सुख समृद्धीमध्ये जावो आणि तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ईश्वरचरणी प्रार्थना समर्थ. सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा आहेत माझ्या आपल्या या कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलकडून. सर्वांनाही हे वर्ष खूप चांगलं जावो. मंडळी, लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. लवकरात लवकर कमेंट करा मंडळी, लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला. खास दिवस आहे, सर्वांकडे गोड धोड असणार आहे. पण आज एकादशी आहे त्यामुळे देवाला नैवेद्य नाहीये वाटतं आज एकादशी असल्यामुळे. पण आज सर्व बायका खूप छान नटतात, सजतात आणि हळदी कुंकू वगैरे घालतात. सिद्ध दादा म्हणतात हॅपी मकर संक्रांती. हाय सिद्ध दादा, नमस्कार. सिद्ध दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. संदेश दादा नमस्कार. आज डोक्याला काय आहे ताई? डोक्याला टोपी आहे. संदेश दादा, टोपी आहे, टोपी माझी लकी टोपी. सिद्ध दादा, तुम्हाला खूप खूप मकर संक्रांती. आपल्या कोकणची माणसं साधी बोळी या चॅनल तर्फे तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. संदेश दादा, तुम्हालाही आणि तुमच्या परिवारालाही आपल्या कोकणची माणसं साधी बोळी या चॅनल कडून खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा ताई. धन्यवाद दादा, धन्यवाद, थँक्यू सो मच. तुम्ही सर्वजण लाईव्हला आला, खूप बरं वाटलं. सर्वांनी पटकन लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. आणि कमेंट करा तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय, लाईव्ह कुठून पाहताय ते. आज काय मस्त मग संदेश दादा, आज काय स्पेशल आहे? वहिनींनी काय बनवलंय? हॅपी मकर संक्रांती. विनायक दादा नमस्कार. तुम्हालाही खूप खूप मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनल तर्फे. सिद्ध दादा म्हणते तिळगुळ घ्या आणि आयुष्यभर गोड बोला. यस दादा, आपण आता आजन्म गोड बोलणार आहोत सर्वजण. प्लीज तुम्ही सर्वांनी लाईक करा म्हणजे मी गोड बोलेल. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. एक मिनिट मंडळी, बेल वाजली आहे, मी आलीच. मंडळी, लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कमेंट करा कुठून बोलताय हे सांगा.
तुम्ही म्हणाल की ही ताई टोपी घालून का राहिली आहे, एवढी थंडी लागते का, हिला ताप वगैरे आलाय का? तर नाही मंडळी, मी राहते तिथं खूप थंडी आहे. राजेंद्र दादा नमस्कार, स्वागत आहे तुम्हाला, तुमचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. चालू आहे गोड गोड गोडधोड करायचं. ओके संदेश दादा, काय बनवताय हो? गोडधोड वहिनी काय बनवते स्पेशल? राजेंद्र दादा लाडाचं पिल्लू, रिक्षावाला, मैनावाला. तुमचा डीपी खूप छान आहे ताई, कोकणची माणसं साधी भोळी वरील डीपी. धन्यवाद दादा, धन्यवाद, थँक्यू सो मच, तुम्ही आलात दादा. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. लाडाचं पिल्लू रिक्षाला म्हणते, मीच बेल वाजवून पळून जात आहे. तेच म्हणते, बेलवर कोण नाहीये आणि कोण बेल वाजवत? हे रिक्षावाले, मैनावाले दादा. संदेश दादा, ताई तुम्ही उजव्या बाजूला नाक टोपलं ताई. नाही दादा, हे कॅमेरा फ्रंट आहे म्हणून तुम्हाला दिसतंय ते. डाव्या हातातच हा माझा उजवा हात आहे. काय दादा, सेकंड नंबरला लाईक दिल्लीवरून. ओके, दिल्लीवरून लाईक केलात काय? खूप खूप धन्यवाद. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा. संदेश दादा म्हणतात ओके ताई, सॉरी ताई, असं बोलायला बोलली बायको. ओके. मी पण चेक करायला लागली, अरे खरोखर टोचलंय की काय मी. काय हो वहिनी, मजाक करता काय? म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, आणि प्लीज डबल टॅप करा, अजून डबल टॅप नाही झाले आहेत. लवकरात लवकर डबल टॅप करा मंडळी. आणि सर्वांनाही मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. टोचलं टोपल झालं म्हणजे काय? टोपल झालं म्हणजे काय दादा? हाय निहार, मी आलो. स्वागत आहे निहार तुझं माझ्या चॅनलला. कसा आहेस तू? आणि तुला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुला हे वर्ष खूप सुख शांती समृद्धीमध्ये जाऊ, ईश्वरचरणी प्रार्थना. मंडळी कसे आहात तुम्ही सर्वजण? आज काय बनवलं आहात? पुरणपोळ्या की अजून काही वेगळं, की श्रीखंड पुरी? इथं तर म्हणजे काल तरी ऊन पडलेलं, आज इकडे भरपूर थंडी, त्यामुळे काय म्हणणार, कुठे जायला पण जमत नाहीये. म्हणजे मार्केटमध्ये जायचं म्हटलं तरी पाय अकडून जात आहेत. काल खूप बरं वाटलेलं, थंडी कमी होती. आज काय बघायलाच नको. ते बोलले ना उजव्या बाजूने टोपल त्याला टोचल बोलायचं होतं. नाही, हे नाक आपण फुली घालतो त्यात. ते बोलले की उजव्याला टोचलं. आमच्याकडे टोचलं म्हणतात कोकणात. टोचलं.
टोपलं टोचलं काय काय बोलतात. विलास दादा नमस्कार सर्वांना. मकर संक्रांतीच्या तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनल कोकणची माणसं साधी बोली या चॅनलकडून तुम्हाला खूप खूप मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दादा. विलास दादा काय स्पेशल आहे दादा आज तुमच्याकडे? प्लीज मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. लवकरात लवकर जॉईन व्हा. माझी मेवणी पण तुमच्यासारखी आहे, दिसायला गोरी गोरी ताई, सेम तुझ्यासारखी. हो का दादा? काय नाव तुमच्या मेवणीचं? जयेश दादा म्हणते तुम्ही गोरी आहात असे लोक म्हणतात, ते खरं आहे का? मला नाही माहिती दादा. मला नाही माहिती. पण जयेश दादा तुमचंही खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवर कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. प्लीज लवकरात लवकर सर्वांनी जॉईन व्हा. कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. संदेश दादा म्हणताय शीतल. ओके, शीतल माझ्या काकीचं नाव आहे, सासूचं. 3 नंबर सासू. मला 3 सासू आहेत, म्हणजे 3 सासरे आहेत, मग 3 सासू आहेत मला. बाळा दादा म्हणतायत 4 डन. शुभ दुपार. नमस्कार बाळासाहेब दादा, स्वागत आहे तुमचं चॅनलला. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. संदेश दादा म्हणतायत मस्त. जयेश दादा म्हणते आरशात तोंड बघत नाही का? आरशात मी जास्त बघतच नाही. मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. असं हे काल मला ना एका दादानी गाणं म्हणायला सांगितलेलं. मी जास्त आरशात बघत नाही. काय बघायचं आरशात रोज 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 रोज? एकदाच फक्त केस विंचरताना. आरसा घाबरत असेल मग घाबरणारच. तुम्ही किती वेळा बघता आरशात तोंड दादा? जयेश दादा लग्नाच्या अगोदर किती वेळा बघत होता? खरं खरं सांगायचं. नाही दादा, मी खरं सांगते, मी जेव्हा माझ्या कॉलेजला जायची पावडर सुद्धा लावून जात नसायची. पावडर सुद्धा लावून जात नव्हती. अजूनही मी पावडर कधी, आता फक्त मी किती, म्हणजे माझ्या भावाच्या लग्नात मी मेकअप केला, तो पण नॉर्मल मेकअप केलेला माझ्या भावाच्या लग्नासाठी. मी माझ्या स्वतःच्या लग्नात सुद्धा मेकअप नाही केलेला. फक्त काजळ माझं फेवरेट आहे, टिकली आणि काजळ हे 2च आहेत माझे. हे आता तरी कधीतरी लिपस्टिक वगैरे लावणं होतं, लिप बाम वगैरे. माझ्या लग्नात तर मी फक्त काजळ आणि टिकली यावरच उभी राहिली माळेला. विश्वास नसेल कोणाचा, पण खरंच. आणि पावडर लावलेली, आपली रोजची पावडर असते ती, मेकअप वगैरे काही नाही. आणि यांच्यात मामाची मुलगी होती, तिने माझे केस विंचरून दिले. असं माझं लग्न होतं 2016 मधलं. संदेश दादा म्हणतात मस्त गोड व्यक्तिमत्व आहे तुमचं, अगदी श्रीखंडासारखं गोड. थँक्यू दादा, थँक्यू. म्हणजे लवकरात लवकर डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. तुम्ही डबल टॅप पण नाही करत आहात. 10 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. 10 लाईक्स होऊन जाऊ दे. हाय प्राची, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा चॅनलला. ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. आज माझ्या घरी मस्त वातावरण असणार आहे, कारण आज हळदी कुंकू वगैरे असतं. निहार गोसाई म्हणतात मी आलो. अरे गायब जातो तू, आलो आलो म्हणतो आणि गायब. प्राचीताई म्हणतात हॅपी मकर संक्रांती. हॅपी मकर संक्रांती प्राचीताई, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला.
संदेश, आता मॅच चालू आहे लाईव्ह, भारत न्यूझीलंड. ओके, मॅच पाहताय का? पहा पहा. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा मकर संक्रांतीच्या. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि भांडू नका शेजाऱ्यांशी. आजपर्यंत असं कोणी आहे का जी शेजाऱ्यांशी भांडली नाहीयेत? मी आहे. शेजाऱ्यांशी वगैरे कोणाशीच भांडण नाही झालं असं कोणी आहे का इथं? आर यू देअर? काय करताय तुम्ही आता? काही नाही दादा, असंच जेवण बनवते. कैलास दादा, कलश दादा, कलश पाटील, कुठून आहात दादा तुम्ही? संदेश दादा म्हणते रात्री तुम्ही ऑनलाईन नव्हता. सॉरी दादा, काल थोडंसं नाही जमलं, कारण थंडी भरपूर होती. कधी आता या थंडीमुळे जमतच नाही जास्त, लय भयंकर थंडी आहे तो. राजेश्री ताई म्हणते ताई मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. थँक्यू थँक्यू ताई. तुम्हालाही कोकणची माणसं साधी बोली या चॅनल तर्फे मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा ताई. कसे आहात तुम्ही? आज काय स्पेशल आहे ताई, नक्की सांगा. ताई तुमचं जेवण झालं का? गंगाराम दादा नमस्कार, विचारताय ताई तुमचं जेवण झालं का नाही? सगळे तुम्ही सहकुटुंब बरे आहात का? मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा मॅडम. तुम्ही म्हणताय मी आहे, पण तुम्ही मांडायला कुठे? काय मांडायला? मांडायला कुठे? तुमच्या तिकडे कोण मांडायचं तुम्हाला? मांडायचं म्हणजे काय आहे शब्द दादा? अर्थ नाही मला त्याचा कळत. मांडायचं म्हणजे मांडायला म्हणजे काय दादा? शिवाजी दादा म्हणते पाली. शिवाजी दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनल तर्फे. जेवलात का? तरंजोत दादा हॅलो, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. देवेंद्र विश्वकर्मा हाय. आप हिंदी हो या मराठी हो मुझे नहीं पता, लेकिन आपका स्वागत है. ओमकार कोल्हे म्हणतात लोडिंग. नमस्ते दादा, सॉरी ओम कोल्हे. ओम दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. संदेश दादा म्हणतात मुलांचा अभ्यास कधी घेता? माझं लाईव्ह संपलं की आम्ही संध्याकाळी घेतो. म्हणजे आता जेवलो की मग 4 ते 5 या दरम्यान मी घेते त्यांचा अभ्यास. भाई सावंत खैचो गाव? भाई दादा मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण माझं लाईव्ह आहे जम्मू काश्मीर वरून, कारण मिस्टर आर्मी मध्ये असल्यामुळे मी जम्मूला राहते त्यांच्यासोबत. इथून लाईव्ह आहे. कैलास दादा द ग्रेट चॅनल आय हॅव एव्हर सीन. थँक्यू कैलास दादा, थँक्यू सो मच. तुम्ही माझं चॅनल पाहिलात आणि छान कमेंट केलात. अजून काही तुम्हाला असं वाटतं की कुठेतरी काहीतरी चुकत असेल तर मला प्लीज गाईड करा नक्की, कारण मी सुद्धा नवीनच आहे या क्षेत्रामध्ये, मला पण एवढं काही माहिती नाही, पण एक प्रयत्न आहे की बेस्ट करायचं. नक्की मला सांगा तुम्ही जर तुमच्याकडे काही टिप्स असतील तर. गंगाराम दादा म्हणतायत तुम्ही बोलताना शेजारी संग कोण भांडतं का? मी त्यांच्यात भांडत नाही, तर तुम्ही तिकडे आहात तर तुमच्या संग तिकडे भांडते काय कोणी तुमच्या संग? तेच नाही, मी अजून कोणाशीच कधी भांडली नाहीये. म्हणजे लग्नाच्या आधी तर नाहीच, पण या इथं म्हणजे मी आता मिस्टरांबरोबर राहते ना फौजमध्ये, कॅम्पमध्ये राहते, तर इथंही नाही. ऐकोक नाही इला. भाई दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुक्यातली आहे मी, आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कंची माणसं साधी बोळी. तर इथले टुरिस्ट प्लेस देखील मी माझ्या चॅनलला दाखवते. तर
आता ऐकायला आलं काय दादा? नक्की सांगा मला प्लीज. 10 लाईक्स प्लीज मंडळी. 10 लाईक्स प्लीज. हो. भाई दादा तुम्ही कुठले आहात? भाई दादा तुम्ही कुठले आहात नक्की सांगा. गुरु गौरव तुमया. हाय गौरव. फक्त 10 1 बाय 1 स्टेप्स टू स्टेप चालायचं, मग बरोबर आपल्याला सक्सेस मिळतं. डायरेक्ट नाही उडी मारायची. बाई दादा म्हणते सासर कोठे? सासर कुठे? माझं सासर आहे कुडाळला आणि माहेर ओरोसला. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. शिवाजी दादा मला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. थँक्यू शिवाजी दादा. तुम्हालाही कोकणची माणसं साधी बोळी या चॅनल तर्फे मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. शिवाजी दादा माझ्या चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जर मला तुम्ही चॅनलला जर जॉईन झाला असाल कोणी तर प्लीज बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या लाईव्हच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. भाई दादा म्हणतात कणकवली डमरेगाव. कणकवलीला डमरेगाव कुठे आहे दादा? मी ऐकलं नाही. डमरेगाव कुठे आहे दादा नक्की सांगा मला. गंगाराम दादा म्हणते तुम्ही ताई तुम्ही पण सुट्टीला इकडे कधी येता गावाला? यात्रेला वगैरे येता मला असं वाटते की गावाला जाऊया. गावाला जायचंय दादा. मे महिन्यात जाणार आम्ही. आता मुलांना सुट्ट्या पडतात वगैरे ना, त्यावेळी जातो. आताच तर मी जाऊन आली माझ्या भावाच्या लग्नाला. मंडळी पटकन 10 लाईक्स होऊन जाऊ दे. गौरव दादा म्हणते वा वी आर कुडाळचे ना? येस आपण कुडाळचे आहोत. कुडाळ तालुका माझा. डांबरे. ओके भाई दादा म्हणते समजले. डांबरे. ओके डांबरे. मला सर्च करायला पाहिजे. ऐकलं नाही मी कधी. कलमट वगैरे ही ऐकली. कलमट, हरकुळ, करंजा ही कणकवलीच्या आसपासची गावं आहेत. तसेच नाटळ, सांगवे असं ही गावं ऐकली आहेत मी. मंडळी लवकरात लवकर डबल टॅप करा मंडळी. 10 लाईक्स होऊन जाऊ दे. तुम्ही 10 लाईक्स पण करत नाही आहेत का? आणि लवकरात लवकर कमेंट करा आणि कुठून बोलताय हेही सांगा. आज मकर संक्रांत आहे तर सगळी कामात बिझी असतील गृहिणी, त्यामुळे लाईव्हला येत नाहीये वाटतं आज. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. अर्धा तास होत आलाय पण लाईव्ह काय कमेंट येत नाहीये पटापट कमेंट काय वाढत नाहीये. विजय दादा म्हणते नमस्कार वहिनी साहेब. नमस्कार. संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. विजय दादा तुम्हालाही संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. स्वागत आहे तुमचं. गंगाराम दादा म्हणतात ताई पण तुम्ही काय पण म्हणा, तुमच्याकडे लग्न फार मोठा असतो, जोरात असतं. माझ्या एका मित्राची मंडळी तिकडची आहे. मी पण गेलो होतो लग्नाला, तिकडे लग्न बघितलं, मोठं जोरात आहे. सिंधुदुर्गाचं दादा म्हणाल ना, मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं सांगते. लग्न करतात मोठं छान, पण हुंडा वगैरे असं काही नसतं दादा आमच्याकडे. माझ्या सिंधुदुर्गात तरी तुम्ही फक्त मुलगी आणि नारळ द्या असंच सांगतात आणि काही घेत नाही. म्हणजे तुमच्या आता जर तुमची मुलगी असेल ना तर त्यांच्याकडून काही घेतलं जात नाही. म्हणजे मी माझं सांगते, माझ्या लग्नात तर फक्त एक नारळ घेतलेला, बाकी काही खर्च फक्त आई वडील जे
मायेने जे घालतात कानात किंवा गळ्यात हार, कानातले आणि पायात पैजण एवढंच घालतात, जास्त काही घालत नाही आई वडील पण. तर असं असतं, खूप छान असतं कोकणातलं लग्न. आणि खूप एन्जॉय करतात आणि असा काही लोड नसतो, म्हणजे बाकीच्या स्टेटमध्ये हुंडा वगैरे असतो द्यायचं बाकीच्या ह्याच्यामध्ये. भैरव भाई दादा म्हणतायत तिवरे डांबरे आई अन भवानी पाचोबा देवस्थान. मग ते कणकवलीला आहे की चिपळूणला तिवरे आहे ना दादा? माझ्या सासूचं माहेर आहे तिवरे, पण ते चिपळूणला आहे. विजय दादा म्हणतायत जेवण झालं का वहिनी साहेब? हो दादा, जेवण तर बनलंय, जेवायचं बाकी आहे. मिस्टर आले की जेवणार. तुम्ही जेवलात का मंडळी? 10 लाईक्स करा मंडळी, 26 मिनिट झाली आहे. मंडळी लवकरात लवकर डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला डबल टॅप करत नाही आहात तुम्ही. नाही फोंडा शेजारी. ओके. तुलसीराम दादा म्हणतायत काय बनवलं दादा? बटाट्याची भाजी बनवली आहे, डाळ बनवली आहे, भात बनवलाय. आणि माझ्या शेजारच्या ताई आहेत, त्या मला नेहमी त्याच्यात पुरणपोळ्या बनवतात ना, लातूरच्या आहेत, मला नेहमी पुरणपोळ्या देतात. त्यामुळे मला गोड त्यात देतात जास्त करून. आम्ही जास्त गोड असं नाही बनवत काही, रोज रोज म्हणजे नाही बनवत. काहीतरी सणाला वगैरे बनवलं, पण आज त्या देणार म्हणून मी नाही बनवलं. खूप छान आहे त्यांचा स्वभाव, लातूरच्या आहेत. आणि मला हाच तर मला ना खरंच फायदा होतो की वेगवेगळ्या ठिकाणची माणसं आहेत आणि त्यांचे म्हणजे स्वभाव म्हणजे त्यांचं प्रेम मिळतं आपल्याला आर्मी कॅम्पमध्ये राहून. खूप भारी वाटतं असं. पुरणपोळी उद्या, आज उपवास आहे माझा. ओके, आज एकादशी म्हणून असेल ना तुमचा उपवास दादा, एकादशीचा. कुमार दादा म्हणतायत हाय. हाय कुमार दादा, नमस्कार. या हो, या ताई. तर मला दाखवायचं होतं की बघा, लातूरच्या ताई आहेत, त्यांनी मला पुरणपोळी दिल्यात, कटाची आमटी आणि इकडे भजी आहेत. तर असा फायदा असतो आर्मीच्या ठिकाणी वेगवेगळ्या स्टेटमधल्या माणसांसोबत राहायचा. मकर संक्रांतीच्या मोप मोप शुभेच्छा भाई दादा म्हणतात. थँक्यू भाई दादा, थँक्यू सो मच. अरुण दादा म्हणतात आपण कुठून बोलता? अरुण दादा, अरुण दादा मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. तुम्ही कुठून आहे दादा? मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे. परी परी कापरच्या पोळ्याना आमच्याकडे काय नाही. आमच्याकडे मंडे बोलता. नाही, पुरणपोळ्या बनवल्यात ताईंनी त्या.
पुरणपोळ्या दिल्यात मला. नाव मस्त आहे परी. हा माझ्या मुलीचं नाव प्रांजल आहे, पण आम्ही म्हणतो परी. आणि खुशी, छोटीचं खुशी, पण तिचं नाव आहे प्रिशा. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. 10 लाईक झाले आहेत. 20 लाईक्स प्लीज, लवकरात लवकर 20 लाईक्स करून टाका मंडळी. 20 लाईक्स करून टाका मंडळी लवकरात लवकर. तुम्ही तर करतच नाही आहात लाईक्स. सुनीता ताई म्हणतात हाय. सुनीता ताई थँक्यू सो मच, तुम्ही मला पुरणाच्या पोळ्या दिल्यात, कटाची आमटी दिली आणि मस्त भजी. थँक्यू सो मच. बघा मंडळी, असा फायदा होतो आपल्याला वेगवेगळ्या मैत्रिणी करून. थँक्यू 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 सो मच, सो मच थँक्यू, थँक्यू सो मच. सुनीता ताई थँक्यू सो मच, तुम्ही मला छान छान पदार्थ देता त्याबद्दल. सुनीता ताई म्हणतात लाईक डन. संदेश दादा म्हणतात कोणाला विचारलं? ओके, विचारलं म्हणून सांगा मामाने. नक्की संदेश दादा, नक्की सांगेन मामाने विचारलं म्हणून. सुनीता ताई म्हणतात लाईक डन. थँक्यू सुनीता ताई. गणेश जाधव म्हणतात हॅलो गुड आफ्टरनून. गणेश दादा गुड आफ्टरनून, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून बोलताय गणेश दादा तुम्ही? सुनीता ताई म्हणते ऑलवेज वेलकम. तुळशीदास दादा म्हणते मिस्टर ना नमस्ते सांगा माझा. नक्की तुळशीराम दादा, नक्की मी नक्की सांगेन नमस्ते तुमचा. अबी सावंत म्हणतायत, भाई सावंत म्हणतायत पुरणपोळी आम्ही बनवल्या आहेत आणि डाळीची आमटी. वाव. दादा मी इकडे जम्मू काश्मीरला असते ना, तर लय थंडी आहे इकडे, म्हणजे काही करायचं पण मन होत नाही, एवढी थंडी आहे. त्यात रोजची कामं सगळी. मी मग म्हटलं खीर वगैरे बनवली तर जास्त गोड काही खात नाही आमच्याकडे, मुलं पण नाही खात, मिस्टर पण नाही खात. म्हटलं थोडं ताई देत आहेत तर आपण नाही बनवायचं. आणि आम्ही खूप क्लोज आहोत, म्हणजे मला प्रत्येक एक ही असते ना, जेव्हा प्रत्येक पोस्टिंग असते मिस्टरांची, तिथं मला एक नाही दोन मैत्रिणी अशाच खूप चांगल्या भेटतात, ज्या माझ्या लास्ट पर्यंत लक्षात असतात आणि आमचा कॉन्टॅक्ट मध्ये असतो आम्ही. संदेश दादा म्हणतात मस्त बोलता तुम्ही कोकणी भाषा. थँक्यू संदेश दादा. माका तर येता मनान बोलतोय, नाही असते तर कशी बोललं असते ना, पण येता. थँक्यू. कोकणी भाषेक सगळी सपोर्ट करतात, त्यामुळे माका पण बरं वाटतं की बोला. सगळ्यांका आवडतं कोकणी भाषा. मंडळींनो तुम्ही कोण कोण कोकणातली असाय काय नक्की सांगा माका. भाई दादा म्हणतात जेवून जाते. होय भाई दादा, जेवून घ्या जेवून घ्या. माझ्याबद्दल 2 घास एक्स्ट्रा जेवा. आणि भाई दादा चॅनलला जॉईन व्हावा, म्हणजे तुमका पुन्हा एकदा माझ्या लाईव्ह भेटात. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. संदेश दादा म्हणतात कोकणी भाषा आमचो जीव असा. मग काय खैसर ती जाऊ नये आपण जगाच्या पाठीवर, पण कोकणी बोलल्याशिवाय आपला काय बोलल्यासारख्या वाटायचं नाही चार माणसांबरोबर. आणि माका बरं वाटतं की मी लाईव्ह घेतल्यापासून कोकणी माणसं माझ्याबरोबर जोडतात. भाई दादा म्हणतात नमस्कार. ठीक आहे हे भाई दादा, जेवून घ्या जेवून घ्या. तुलसीराम दादा कोकणी बोलत जाय, एका बरा वाटता तो. नक्की तुलसीराम दादा कोकणीच मी बोला. विजय दादा म्हणतात तुम्ही आर्मी क्वार्टरवर आहात का? हो दादा. हो दादा, मी आर्मी क्वार्टर मध्येच राहते.
एक मिनिट हा. म्हणजे लवकरात लवकर डबल टॅप करा आपल्या चॅनलला. तुम्हाला निवडून आणणार कोकणी असाच म्हणून. तुम्हालाच निवडून आणणार कोकणी असाच म्हणून. मी काय होतं तर मी काय निवडणुकीत उभ्या राहतोय. तुलसीराम दादा म्हणताय समजते पण बोलता येत नाही. समजतली हो दादा, माझा लाईव्ह जर बघित रावलाय ना तर तुमका कोकणी भाषा पण समजतली. तुलसीराम मला कोणी शिकवा कोकणी भाषा. माझं लाईव्ह तुम्ही बघत राहिला ना तर तुम्हाला नक्की कोकणी भाषा समजेल. बघा विजयदादा मध्ये कुठे आहे आता सध्या? आम्ही आहोत जम्मू काश्मीरला, म्हणून तर टोपी स्वेटर वगैरे घालून बसलोय. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 20 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. आज खूप कमी लाईक्स भेटत आहेत. 20 लाईक्स प्लीज. लवकरात लवकर 20 लाईक्स करून टाका मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. थँक्यू संदेश दादा, तुमचा सपोर्ट खूप आहे मला. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, आणि कमेंट करा कुठून आहात ते, आणि लाईक करत राहा पटापटा. कोकणी भाषांना समजायला. आणि आता मी तुम्हाला एक सांगते. माझे ज्या समोर आहेत ताई, त्या लातूरच्या आहेत आणि त्यांची भाषा लातूरची म्हणजे असं घाटी आहे थोडीशी लँग्वेज, म्हणजे असं पण ना त्यांना मालवणी भाषा खूप आवडते आणि त्या माझ्याकडून म्हणजे मी बोलते ना तसं ते बोलतात. आणि आता जास्त जास्त शब्द ते मालवणीच वापरतात आणि म्हणतात की मला ताई तुमची मालवणी भाषा मला खरंच खूप आवडते. आरती यादव म्हणतात हॅपी मकर संक्रांत दीदी जी. आरती आरती आपको भी हैप्पी मकर संक्रांत. कहाँ से हो आरती दीदी? विजय भाई बोल रहे दिवसाला पण थंडी आहे का? हो विजय दादा, रोज थंडी असते, म्हणजे 24 तास थंडी असते इथं. कधी नसते असं नाही, म्हणजे फेब्रुवारीपर्यंत असते थंडी ही. संदेश दादा म्हणते आम्ही घनसोलीला राहतो, नवी मुंबई येते. ओके, म्हणजे तुम्ही घनसोलीला राहता. घनसोली मुंबईलाच आहे ना? मी ऐकलंय फक्त स्टेशन, कधी गेली नाही तिथं. तुलसीराम दादा म्हणतात कोकणात जनरल मध्ये कोणती कास्ट येते? कोकणात जनरल मध्ये कोणती कास्ट येते मला नाही माहिती दादा. कास्टचं एवढं काय माहिती नाही, एवढी माहितीच नाही. आरती यादव आपके पड़ोसी है. आरती दीदी बात कर रहे हो क्या? आरती सिंह, आरती सिंह बात कर रहे हो क्या? हाँ, अरे बाप रे, आज मेरे लाइव पे कैसे आ गया आप? दर्शन हो गए आपके, धन्यवाद. आपको मकर संक्रांति की बहुत सारी शुभकामनाएं. हॅप्पी. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. कुठे आहे पोस्टिंग? विजय दादा जम्मू काश्मीरला आहे आमची पोस्टिंग. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्लीज डबल टॅप करना. आरती दीदी डबल टॅप प्लीज. तुलसीराम दादा म्हणतात ओप्स नट्स ST तर माहीत असणार. OBS NT ST हे तर माहीत असतं, पण हे जनरल मध्ये येत नाही दादा. माझी OBC आहे.
आम्ही ओबीसी कुंभार आहोत दादा. बरं, छान. विजय दादा, तुम्ही काय करताय? जेवलाय का? तुमचा डीपी छान आहे, पण क्लिअर काही दिसत नाहीये. संदेश दादा म्हणतायत, "या ताई आमच्याकडे, ताई, भाऊजी आणि तुम्ही एकदा." नक्की, नक्की दादा, नक्की येऊ. आणि बघू कधी मुहूर्त आम्हाला मिळतोय, नक्की येऊ. इथं आता जम्मू काश्मीरला मस्त बर्फ पडतोय, पण तिथं पण आम्हाला सुट्टी घेऊन जायला भेटत नाहीये. बघू कधी कुठे जायला भेटतंय का? विकास दादा म्हणतायत, "गुड मॉर्निंग." विकास दादा, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. विजय दादा बोलताय, "हो, आताच झाले." ओके. मग आज वहिनींना काय गिफ्ट केलात? विजय दादा म्हणतात, "जयपूरला आहे मी." तुम्ही पण आर्मीमध्ये आहात का विजय दादा? मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. शंकर रासकर म्हणतात, "मला तुमचा मोबाईल नंबर द्या. मला द्यायचे आहेत." अ, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा द्यायच्या आहेत तर दादा इथूनही देऊ शकता शंकर दादा. त्या दिवशी तुम्हाला मला माझा नंबर पाहिजे होता YouTube बद्दल विचारायला. आता माझा नंबर पाहिजे तुम्हाला. काय ते अ, काय ते मकर संक्रांतीच्या ह्याला अ, विजय दादा म्हणतात तरी पण शंकर दादा तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनल तर्फे. विजय दादा म्हणतात हो. ओके विजय दादा, स्वागत आहे हा तुमचं माझ्या चॅनलला विजय दादा. थँक सो मच तुम्ही आलात. मग वहिनी पण आहेत का तुमच्यासोबत तिकडे? विकास दादा म्हणतात, गुड आफ्टरनून. गुड आफ्टरनून विकास दादा. तनुजाताई म्हणतायत, धन्यवाद तनुजाताई, तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. बाळादादा म्हणतायत, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय बाळादादा, स्वागत आहे. मंडळी लवकरात लवकर 20 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. 20 लाईक्स करा लवकरात लवकर. बघा हा, हे तनुजाताई सारखी माणसं लागल्या बघा, आपलं किती भाग्य आहे. हा तनुजा नाही आहे, तनुज आहे कोणतरी. हाय तनुज, पाठव पाठव, कमेंट करत राहा तू. किरण माने म्हणतायत, कोकणची माणसं साधी भोळी. किरण दादा, थँक्यू सो मच. किरण दादा, तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. झूठ बोल रही है किरण. किरण भाई देखो, किरण बघ की आपल्या तनुज ताई बहुत बारिश बरसा रही है, कमेंट की. किरण दादा म्हणतायत लाईक डन. किरण दादा म्हणताय कान टोपी घातली आहे आज ताईने. हा, सर्दी आहे बाबा, थंडी आहे म्हणून घातली आहे. काय दादा, खूप थंडी आहे भयंकर, त्यामुळे घालावी लागते. किरण दादा, तनुज ताई काय म्हणते बघ. तनुजा ताई नाही, तनुज ताई. तुलसीराम दादा म्हणतायत कमेंट इग्नोर. हा, मग तेच करते दादा. किरण, तनुजा मिस यू बच्चा. बघ हा, तनुज ताई, तुम्हाला किरण दादा मिस करतायत. मंडळी लवकरात लवकर डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. किरण दादा हसतायत. मंडळी लवकरात लवकर, माझ्या डोळ्यातून पाणी यायला लागलं हसून हसून. मंडळी लवकरात डबल टॅप करा आणि कुठून बोलताय ही सांगा माझ्या चॅनलला. 20 लाईक्स होत नाहीयेत मंडळी, 20 लाईक करा पटकन. माझी वरची कमेंट वाच. कुठली आहे कमेंट दादा, बघते हा तुमची कमेंट इग्नोर. सगळं मित्रांनो माझो हार्दिक शुभेच्छा. सगळ्या मित्रांका तुमच्याकडनं हार्दिक शुभेच्छा. ओके.
हो दादा, थँक यू सो मच. दादांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत मकर संक्रांतीच्या. संदेश दादा म्हणतात, जेवलात का ताई? नाही हो दादा, नाही जेवले. कृष्ण कुमार म्हणतायत, हॅलो हॅलो कृष्णन दादा, नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. तनुजा, इट्स अ सिक्रेट. मी नाही सांगणार तुला माझ्या स्किन का ग्लो. ऐसे नहीं बताऊंगी. म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. किरण दादा म्हणताय, ताई हॅपी मकर संक्रांती. हॅपी मकर संक्रांती किरण दादा. तुम्ही जेवलात का? तुलसीराम दादा म्हणताय, जमलं का थोडी कोकणी भाषा? हा दादा, जमतंय. जमता तुमका शिकतालाच हळूहळू माझ्यासोबत रवान. फाइन लाइक वाइन. हाँ, मैं रोज वाइन पीती हूँ. किरण दादा म्हणताय, तनुजा ताई आय हेट यू. किरण दादा, तनुजा ताई तुम्हाला म्हणतायत. नाही, किरण दादा, तनुजा ताई तुम्हाला किरण दादा म्हणतायत. मंडळी लवकरात लवकर आता तनुजा ताई पण थकली तनुजा ताई पण थकली आहे बॅड कमेंट करून. आता ती पण चांगल्या कमेंट करायला लागली आहे. तनुजा प्लीज तुझ्या असली रूप मध्ये ये ना प्लीज. आम्हाला तुझ्याशी चांगलं बोलायचं आहे. आज आहे ना, काय मकर संक्रांत आहे ना, मग आपण चांगलं बोलू, है ना. तुलसीराम दादा, नक्की तुम्हाला जमणार आहे बघा कोकणातली भाषा. म्हणजे लवकरात लवकर आयडी किरण भाई. किरण दादा, तनुजा तुम मुझे भूल जा, ये हो नहीं सकता और ये मैं होने नहीं दूंगा. अंजलि, मैं तुम्हें तुम मुझे भूल जाओ, ये मैं हाँ, अंजलि तुम मुझे भूल जाओ, मैं ये होने नहीं दूंगा. हो नहीं सकता और ये मैं होने नहीं दूंगा. काहीतरी आहे ना कुठला तरी डायलॉग हा बोलला तो. संदेश दादा, सगळे शिकलेत आपली भाषा. मग काय, सगळे शिकलेत. सगळ्यांना कोकणली भाषा आवडता. तुलसीराम दादा, मला तू शिकवतलं कोकणी. ओके, मला नाही दादा म्हणायचं. मलाला हा मराठी शब्द आहे ना, मालवणीमध्ये म्हणतात माका तू शिकवतलं कोकणी असा. तरी पण खूप प्रयत्न. थँक्यू वेलकम. तनुजाताई, तुम्हाला किरण दादा बघा काय म्हणतायत ते. तुलसीराम दादा, कोण गुमजी रहा म्हणजे काय? आता मला पण नाही, मी पण विसरे ना दादा तुम्हाला शिकवता. मालवणी भाषा मलाच विसरायला होईल होता. त्यामुळे इकडे दिवस रात्र थंडी असतं. संदेश दादा म्हणता, माका असं आहे ते. ओके. त्यानंतर किरण दादा म्हणतायत, नाही सो करून टाकीन. आर आर आरकाऊ दी ओसोनोरी. हाय म्हणतायत. हाय, नमस्ते, स्वागत आहे तुमचं. आप प्लीज अच्छे से बात करो. तुलसीराम मेरे के जन्माला आले तर हाँ, इसलिए वो इतना इंग्लिश फाट रही है. मराठी चॅनल आहे, मराठी बोला. ज्यांना हिंदी येत नाही त्यांनी प्लीज हिंदीमध्ये बोलू शकता, मराठी येत नाही त्यांनी. सुप्रिया दीदी, नमस्ते. हॅलो मंडळी. हे बघा, ही तर सुप्रिया दीदी आहे माझी उत्तराखंडची फ्रेंड. ती तर पण मराठी शिकली आहे बघा माझ्यासोबत राहून. 60 लाइक डन. थँक यू सुप्रिया मंडळी. आपका स्वागत है मेरे चॅनल पर. तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलला. थँक्यू तुम्ही मला 16 नंबरला लाईक केल्याबद्दल. हो गए खाना. किरण दादा म्हणतायत, आम्ही मराठी. येस, आम्ही मराठी. मंडळी डबल टॅप करा, सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला.
आज काय कमेंट वगैरह जास्त येतच नहीं है। सुप्रिया दीदी बोल रही है वेलकम वेलकम डियर। खाना बन गया सुप्रिया दीदी। ये मेरी उत्तराखंड की फ्रेंड है और इनका भी चैनल है। प्लीज किरण दादा वगैरह इनके चैनल पर कभी जाना, इनका भी लाइव होता है, प्लीज इनके चॅनल को जॉईन करना। तुलसीराम दादा म्हणतात मी सब केले। ओके, कोणाला केलात दादा? सुप्रिया दीदींना सब केला आहात का? किरण दादा तनुजा आजोबा जेवण केलं का? तुलसीराम दादा म्हणतात लाईक डन। थँक्यू तुलसीराम दादा। किरण दादा म्हणतात तायडे थंडी वाजते का? हो किरण दादा। किरण पवार दादा खूप थंडी आहे, काय सांगू। है कुछ नहीं आता इन लोगों को। यस, हमें कुछ नहीं आता, हमें सिर्फ मराठी भाषा बोलने आती है। प्लीज मराठी में बोलो। प्राची प्रचित भैरात हॅलो प्रची। तुलसीराम दादा म्हणते तुला ग सब केलं। ओके दादा। संदेश दादा म्हणते जोपर्यंत आकाश सूर्य चंद्र आहे तोपर्यंत आम्ही कोकणीच राहणार। येस, वी आर कोकणी। त्यानंतर तुलसीराम दादा म्हणते ये असं ये। मंडळी डबल टॅप करा सर्वांनी। तुलसीराम दादा। तनुजा ताई अगर इंग्लिश नहीं आती तो बच्चों को क्या सिखाओगे? हम मराठी सिखाएंगे भाई। बच्चे तो इंग्लिश स्कूल में जाकर सीखते हैं। सुप्रिया दीदी बोल तुलसीराम दादा सुप्रिया दीदी कहाँ बन गया? फिर क्या कर रही हो? मेरा तो बन गया, अभी राईस सिर्फ बनाना है। सरळ वाचा। संदेश दादा म्हणतात सरळ वाचा। काय वाचायचं सरळ? जोपर्यंत आकाशात सूर्य आहे तोपर्यंत आम्ही कोकणीच राहणार। येस, आपण कोकणीच राहू। सुप्रिया दीदी बोली कौन है ये तनुजा? अरे तनुजा मेरी बेस्ट क्या फॉलो सब्सक्राइबर है, जो मुझे मेरी फैन है, बहुत अच्छी फैन है, वो मुझे बहुत पसंद करती है। विलास लोके म्हणतात हॅलो विकास दादा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला। सुप्रिया दीदी बोली इंग्लिश सीखनी है तो ज्वाइन माय लाइव। ओके तनुजा दीदी इनके लाइव पे जाना। सुप्रिया गरवाली इनके चैनल पर, इनके यहाँ इंग्लिश बहुत अच्छी होती है। संपत भुले नमस्कार संपत दादा स्वागत आहे। मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा। मंडळी 20 लाईक्स होऊन जाऊ दे। कोकणी मराठी बोला, कोकणी मराठी बोला। दादा सगळ्यांकाच ऐका समजा घेणार नाही म्हणून ना, त्यामुळे संदेश भाऊ तनुजाताई म्हणतात येस वी डू लेडी। तुलसीराम दादा म्हणतात गणेश दादा नमस्कार स्वागत आहे। 90 नंबरला लाईक केल्याबद्दल। अनास खान हाय अनास। सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा। गणेश दादा म्हणतात 90 नंबरला लाईक डन। थँक्यू गणेश दादा, तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा। संदेश दादा असं बोला माझा बेस्ट भाऊ आहे संदेश। ओके संदेश दादा माझा बेस्ट भाऊ असा। गणेश दादा म्हणतात 19। अनस दादा म्हणते कहाँ से हो? अनस खान भाई मैं हूँ महाराष्ट्र से, लेकिन मेरा लाइव चल रहा है जम्मू कश्मीर से। मेरे चैनल का नाम है कोकणची माणसं साधी भोळी। इस चैनल पर कोकण के कल्चरल वीडियो और महाराष्ट्र के बाहर के टूरिस्ट प्लेस देखील मेरे चैनल पे होते हैं। कशी आहेस ताई माझी आई? मी मस्त आहे, तू कसा आहेस? किसकी शादी हो जाएगी आपकी? आपको लड़की देखनी पड़ेगी फिर। जितेंद्र दादा नमस्कार। जय हिंद बहना बोल रहे। जय हिंद भाई, आपका स्वागत है मेरे चैनल पर। आपको मकर संक्रांति की बहुत सारी शुभकामनाएं। तुलसीराम दादा गोल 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 गोल। हाय पूजा दीदी हाय।
प्रचित, हाय प्रचित, सर्वांचं स्वागत आहे. म्हणजे 20 लाईक्स होऊन जाऊ दे, 20 लाईक्स करा पटकन. गणेश दादा म्हणतायत रेहान खान, हाय रेहान खान. गणेश दादा म्हणतायत ताई खूप थंडी आहे का तिकडे? ताई हो, खूप थंडी आहे, दिवस रात्र थंडीच आहे. हाँ मेरी शादी हो गई, ये देखो मेरा लाइसेंस, अभी ये दिखाना पड़ेगा ऐसे. तुलसीराम दादा म्हणतात मिस्टर ड्युटीला कुठे? मिस्टर ड्युटीला इथंच आहे जम्मूला. हाय रेहान, हाय रेहान, स्वागत आहे तुमचं. आपका सबका स्वागत है मेरे चॅनल पर. प्लीज चॅनल को जॉईन करना. संदेश दादा म्हणते जोक या ताई. होय संदेश दादा, जोक येत आहे, जोक येते. तुम्ही जोक सुरुवात करा, मी तो पोहोचतोय. हाय रेहान भाई, प्लीज चॅनल को जॉईन करना. रवी सूर्यवंशी, हॅलो, कुठच्या गावचं आहे? रवी सूर्यवंशी दादा, मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. याआधी पण तुम्ही येऊन गेलात आणि तरीही तुम्ही मला विचारता की कुठले आहेत. मी आहे कोकणातली दादा, रवी दादा. तुम्ही मला विसरता आणि मी तुम्हाला विसरत नाही दादा, बघा. गणेश दादा जम्मू काश्मीर म्हणताय. तुलसीराम दादा काय ड्युटी करता मिस्टर? हे काही मी सांगू शकत नाही दादा लाईव्ह मध्ये. जितेंद्र शायद बहना गरीब भाई को भूल गई. नहीं भाई, आप जब आओगे तभी मैं आपको बोल पाऊंगी ना, नहीं तो कैसे बोल पाऊंगी. जितेंद्र भाई, आपने खाना खा लिया? रेहान भाई बोल रहे हैं कहाँ हो गया है? नहीं अभी. ओके, नहीं खाना खाया क्या? कब खाओगे? किशोर दादा म्हणतायत, किशोर धुरी म्हणतायत अरे तुम्ही मालवणी आहात? होय दादा, किशोर दादा, मी मालवणी असे, कोकणातला पोरगे असे, मी कोकणातला चडू असे, कोकणातली सून असे. गणेश म्हणतात अशीच असती माझी आई तर आम्हीही असतो तुझ्यासारखे सुंदर ताई. थँक्यू गणेश दादा. रेहान खान म्हणतात हाय रेहान. तुलसीराम दादा म्हणतात जोक येवा. होय तुलसीराम दादा, नक्की येतो. काय असाच? रवी दादा म्हणतायत नाही ताई, मला माहित नाही. ओके चालेल, मग ठीक आहे, कोई बात नाही. रवी दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण माझं लाईव्ह चालू आहे जम्मू काश्मीर वरून. संदेश दादा म्हणतायत हो बाबा, आम्ही कट्टर मालवणी आहोत. गणेश दादा म्हणतायत ताई काळजी घे ग आई ताई. रवी दादा म्हणते कोकणात कुठे राहायला आहे ताई? तुम्ही लोणावळामध्ये राहायला होतो. मी तुम्हाला कामशेत कानाफाटा मध्ये वडगाव तळेगाव. ओके रवी दादा, मी कोकणातलीच आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण माझं लाईव्ह आता जम्मू काश्मीर वरून चालू आहे. तुम्ही लोणावळा मधले आहात का? किशोर दादा म्हणते खयचो गाव तुमचो? सिंधुदुर्ग जिल्हा, कुडाळ तालुका दादा. तुलसीराम दादा म्हणताय सांगितले तर आम्ही कुठे जम्मूला पोचणार. हो का तुलसीराम दादा, या जम्मूला. जितेंद्र दादा आज मौसम बहुत ही खराब रहा है, हेलीपैड से नहीं उतरा आज खानपान. ओके, फिर आपको आज खाने के लिए नहीं मिलेगा. आज तो मौसम बहुत ही खराब है, मतलब इतनी ठंड है कि क्या बताऊं. हमें इधर ऐसे मतलब हमारा तो सही है, आप इतने ठंड में कैसे रहते होंगे पता नहीं भाई. जय इंडियन आर्मी. संकेत कदम हाय म्हणतायत. हाय संकेत दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभकामना. संकेत दादा, तुम्हालाही मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. कोकणची माणसं साधी मोळी या चॅनल तर्फे. तुलसीराम दादा आर्मीला मिस्टर ना? हो दादा, पण ते दादाही आहेत, जितेंद्र दादा, ते पण आर्मीमध्येच आहेत, सियाचन मध्ये. तर आज इकडे मौसम खराब आहे ना, त्यामुळे त्यांना जेवण पण अजून आलं नाहीये त्यांचं. पूजा दीदी बोलिए हॅपी मकर संक्रांति दी. हॅपी मकर संक्रांति पूजा दीदी. रवी सूर्यवंशी म्हणतायत हो. रवी सूर्यवंशी दादा, आज काय स्पेशल आहे तुमच्याकडे? पूजा दीदी, आज क्या स्पेशल है आपके पास? मंडळी 20 लाईक्स करा, मंडळी 20 लाईक्स लवकरात लवकर करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज 20 लाईक्स होऊन जाऊ दे. 1 तास वरती झाला आणि 20 पण लाईक नाहीये आता आज. पूजा दीदी होते दीदी आपके वहाँ नहीं मनाते हैं ना, लेकिन मैं अभी गांव में नहीं हूँ ना, इधर है
तो हल्दी कुमकु वगैरह मैं नहीं, मेरा गांव में ही सब कुछ हम करते हैं घर पर, इधर कुछ नहीं अलग सा करती हूँ मैं. गणेश दादा म्हणतात हॅलो हॅलो मिक्के माइक चेक टेस्टिंग 1 2 3. सम जम्मू कश्मीर को जाने वाली ट्रेन चिपळूण स्टेशन पर है. जम्मू कश्मीर वाली ट्रेन इधर नहीं आती, दिल्ली से आती है जम्मू कश्मीर वाली ट्रेन. हाँ, चिपळूण से नहीं आती. थँक यू 20 लाईक्स, थँक यू 30 लाईक्स प्लीज, 30 लाईक प्लीज. निलेश दादा म्हणतोय इलोय इलोय, स्वागत असा निलेश दादा. नमस्कार ताई, मजेत ना? होय मस्त मजेत निलेश दादा. तुका मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. गणेश दादा म्हणतायत तुलसीराम दादा आईस पडतो का तिकडे? काश्मीरला पडतो दादा, जम्मूमध्ये थंडी असते. गणेश दादा म्हणतात झाले 20 लाईक्स ताई, थँक्यू. मला वाटतं तुलसीराम दादा म्हणते नंतर जॉईन करतो. ओके तुलसीराम दादा जॉईन करा नक्की. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. लवकरात लवकर 30 लाईक्स करून टाका. थर्टी लाईक्स प्लीज मंडळी. थँक्यू थँक्यू. निलेश दादा काय जेवलं की नाही? पूजा दीदी बोल रही है आज हम वर गए थे खाने के लिए, दी अभी नहीं आई हूँ. वर गए मतलब वर गए थे, मतलब आज हम वर गए थे खाने के लिए, दी अभी नहीं आई हूँ. ओके पता नहीं क्या बोल रहे हो दीदी. सर निलेश दादा म्हणतात तोपर्यंत खूप दिसत आहेत. तोपर्यंत खूप दिसत आहेत म्हणजे पिंटू गायकर. हाय नमस्कार पिंटू दादा, स्वागत आहे. जितेंद्र भाई बोल रहे आज जंगल में जो भी जानवर मिलेंगे टूट पड़ेंगे. आपके उधर बर्फ गिर रहा है ना, फिर जानवर कैसे मिलेंगे? उधर बर्फ में थोड़ी जानवर मिलेंगे आपको. कुछ भी भाई बोलते हो आप. पूजा दीदी बोल रही है सॉरी दी बाहर गए थे. ओके बाहर गए थे. निलेश दादा म्हणते तोपर्यंत खूप छान दिसत आहे ताई. ओके टोपऱ्यात. टोपऱ्यात मग काय तोपर्यंत टोपऱ्यात खूप छान दिसत आहे. येस माय लकी. सगळ्यांचं असतं ना मेरा जूता है जो पानी, तसं मेरी टोपी है जम्मू वाली, मेरा नाम प्रीतिया है. मैं हूँ लायू लेती हूँ. निलेश दादा म्हणतात हसतायत. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. सुखाचे चांदणे मोर पंखी चाहुलीचे. काय ते मोर पंखी चाहुलीचे चालणे अंतरावर पसरलेले टिपूरसे. सुखाचे चांदणे. पूजा दीदी बोल रही है एक कॉमेडी गर्ल. एक ओ माय गॉड मुझे कॉमेडी गर्ल का अवार्ड दे दिया है पूजा दीदी ने. धन्यवाद पूजा दीदी. सागर दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. कालवू आम्हाला पाठवून द्या. कालवी आमका पाठवून द्या. बोल बाकी काय विशेष? निलेश दादा हडे थंडी पडता भरपूर आणि झोपना नाही, थंडी सहन करू काय करू. नाक नुसता लाल होता. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला. लवकरात लवकर. निलेश दादा पण आलाय. ओके तनुजा दीदी ने मुझे ब्यूटी का अवार्ड भी दे दिया. अभी तो कुछ थोड़ी देर बाद पहले पूछ रही थी की ताई सॉरी तुझ्या स्किनच्या ग्लोचा नुस्खा काय आहे, तर मी म्हटलं की नाही तो फ्रीमध्ये मी कोणालाच देत नाही. पूजा दीदी बोलते आज आपको क्या चाहिए बोल दो कॉमेडी गर्ल. मुझे कुछ नहीं चाहिए यार.
आप सबका प्यार ही चाहिए और सपोर्ट चाहिए, दे दोगे? पूजा दीदी आप सबका प्यार और सपोर्ट चाहिए, आपका सपोर्ट चाहिए पूजा दीदी, कैसे करोगे मुझे सपोर्ट? सागर दादा म्हणते गाव गाता गजाली. गाव गाता गजाली, गाव गाता गजाली, गाव गाता गजाली, गाव गाता गजाली. अनिश नेरुरकर, हाय दादा, अनिश दादा स्वागत आहे तुझं. निलेश दादा म्हणतो अगो ताई तिथी प्रमाण आज माझो बर्थडे असा आणि तारखे प्रमाण उद्या. अरे वा, हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे निलेश दादा, हॅपी बर्थडे. तिकडे बघ जा असं काय. तर निलेश दादा तुला हे वर्ष खूप सुख शांती आणि समृद्धीमध्ये जाऊ ही ईश्वरच्यांनी प्रार्थना, आणि तुला उदंड आयुष्य लाभो. आणि कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलतर्फे तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी सर्वांनी दादांना हॅपी बर्थडे म्हणून एक छानसा मेसेज करा. तनुजा ताई म्हणते पूजा का दिमाग खराब है, कॉमेडी कहाँ कर रही है वो. तनुजा तुझे मेरी कीमत क्या पता. हरीश बोलता है हाय आप कैसे हो. हरीश भाई मैं ठीक हूँ, आप कैसे हो? आपको मकर संक्रांति की बहुत बहुत शुभेच्छा. पूजा दीदी बोल रही है हाँ वो तो है ही दी और रहेगा भी. थैंक यू पूजा दीदी, थैंक यू सो मच. बस यही चाहिए मुझे सबसे. सागर दादा, निलेश दादा, सागर दादा तुला हॅपी बर्थडे बोलतायत. अविनाश दादा म्हणताय हाय ताई, जय आई एकविरा माऊली ताई, मी कोकणकर. अविनाश दादा, एकविरा आई की जय हो. अविनाश दादा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही कुठनं आहात दादा, मुंबईवरून आहात का? निलेश म्हणतात थँक्स अ लॉट सागर भावा. अविनाश दादा म्हणतायत लाईक और सब्सक्राइब. ओके इंडियन मर्चंट्स नेव्ही. ओके थँक्यू सो मच. तुम्ही कुठे गेला तो, नेव्हीमधून आहात का अविनाश दादा? कुठे असतात, मुंबईला का? सागर दादा म्हणताय जेवलीस का, अजून बाकी आहे, जेवायचं आहे दादा. मिस्टर कुठे आलेत आमचे. स्वागत आहे सर्वांचे. निलेश दादा म्हणतोय. पूजा दीदी बोली दीदी ये तनुजा को ब्लॉक कर दो. अरे उसको रहने दो, उसको मैं इग्नोर ही कर रही हूँ, तो उसको इग्नोर करने में मुझे मजा आ रहा है. और उसके मैसेज पढ़ना ही नहीं है, पता है, उसके मैसेज पढ़ना नहीं है. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा. आणि अविनाश दादा तुम्ही मुंबईवरून आहात का, नक्की सांगा. हो ताई मुंबईला राहतो, डोंबिवलीला. ओके डोंबिवलीवरून बोलताय का. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा दादा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि आम्हाला असाच सपोर्ट करत राहा दादा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. आणि या कोकणची माणसं साधी बोळी चॅनलवर ना कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ, तसेच आता मी जम्मू काश्मीरला राहते मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे, तर इथले टुरिस्ट प्लेस देखील मी दाखवते. तर नक्की मला सपोर्ट करा आणि चॅनलला जॉईन व्हा. आणि ज्यांनी मला जॉईन केले त्यांनी प्लीज बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. पूजा दीदी बोल रही है हाँ दी मैंने उधे ऊपर वाले, मतलब अनिश दादा म्हणतायत नाही. ओके सागर दादा म्हणते उपवास नाही का तुझा. नाही दादा, उपवास एकादशीचा उपवास नाही पकडत मी. अविनाश दादा मी दापोली हरणे विलेज. ओके दापोलीचे आहात का, वाव, म्हणजे तुम्ही कोकणी माणूस मग. स्वागत आहे अविनाश दादा, खूप खूप स्वागत आहे. मंडळी बघा कोकणातली माणसं आमच्या चॅनलला जॉईन होत आहेत. पूजा दीदी बोलिये हॅपी बर्थडे निलेश कोयंडे. निलेश दादा तुला बघ पूजा ताई हॅपी बर्थडे बोलतायत, या गुजरातच्या आहेत. स्वरतन म्हणताय साधी भोळी. हाय स्वरतन, खूप दिवसांनी आलात तुम्ही माझ्या चॅनलला, विसरलात की का. निलेश दादा बोलताय थँक्स अलॉट पूजा ताई. सागर दादा मोस्ट वेलकम निलेश भावा. येस इप्पी पुरे. आज निलेश दादा पार्टी पाहिजे. चल आम्हाला पैसे पाठव.
मला पैसे पाठव, मी उद्या जेवायला जाते हॉटेलमध्ये. निलेश दादा म्हणतायत हो ओळखतो मी पूजा ताईंना. कसं काय निलेश दादा, तू कसं काय ओळखतोस त्यांना, नक्की सांग मला. दीपिका कदम म्हणतायत मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. दीपिका ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. तुम्हालाही मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनल तर्फे. पूजा दीदी बोलते मैंने उसके ऊपर वाले मैसेज पढ़े तनुजा के. नहीं पढ़ना है उसके मैसेज दीदी, पढ़ना ही नहीं है. तातेराव पवार मकर संक्रांतीच्या निमित्ताने एक उखाणे सांगा. मला तर उखाणच येत नाही, काय सांगू. शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, प्रसादरावांचे नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून. जय हरी विठ्ठल. तातेराव दादा आवडलं का नक्की सांगा. दीपिका दादा, दीपिका ताई म्हणते जेवण झालं का. दीपिका ताई नाही हो, मिस्टर येणार तेव्हा जेवणार. तुम्ही जेवलात का आणि कुठून बोलताय नक्की सांगा. निलेश दादा म्हणतायत हा हा पार्टी तो बनती है, चला चला पार्टी करूया. चला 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 सगळ्यांच्या स्कॅनर पाठवा, स्कॅनरवर दादा 1000 रुपये पाठवणार आहे. जितेंद्र भाई बोल रहे परसों के दिन में बाना पोस्ट रहे दुनिया का सबसे ऊंचा हेलीपैड. ओके जितेंद्र भाई, ओके ओके, आप ध्यान रखना. संदेश कदम म्हणताय वाह, थँक्यू थँक्यू. सागर दादा म्हणते जुनं झालं. ए सागर दादा गप ना, काय उकानं, एक तुम्हाला येतच नाही, हेच एक आठवतं. ओके हा, दुसरं हा, हा, मकर संक्रांतीच्या साहित्यात पूजेचा पुडा नाही सॉरी मकर संक्रांतीच्या साहित्यात अगरबत्तीचा पुडा, प्रसादरावांच्या जीवावर भरला हातभर चुडा. पूजेच्या साहित्यात नाही, मकर संक्रांतीच्या साहित्यात अगरबत्तीचा पुडा, प्रसादरावांच्या जीवावर भरला हातभर चुडा. कसं वाटलं नक्की सांगा. निलेश लक्ष्मण पवार म्हणते मकर संक्रांतीच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा. लक्ष्मण दादा तुम्हालाही मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. सागर दादा या कसं वाटलं नक्की सांगा. निलेश दादा म्हणतायत मी घेऊ का उखाणा. आज आहे माझ्या तिथीप्रमाणे बर्थडे, आज आहे माझ्या तिथीप्रमाणे बर्थडे, निधीचं नाव घेतो ऑन मकर संक्रांती डे. वा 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 वा. निलेश दादासाठी पहिल्या आधी टाळ्या वाजवा. लय भारी उखाणा घेतल्या ना. नीलेश दादा म्हणते वा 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 वा. पूजा दीदी बोले दीदी हिंदी में बोलो. अभी इसमें हिंदी में क्या बोलूं. ओके. मकर संक्रांति के साहित्य में अगरबत्ती का पुड़ा, प्रसाद के नाम से मैंने हाथ में डाला हिरवा चूड़ा. अरे देवा, वाह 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 वाह. पूजा दीदी बोलती शायरी. यस शायरी. जितेंद्र दादा निकलते हैं बहना ऐसे ही सदा हंसते रहना. यस जितेंद्र भाई, थैंक यू सो मच. आपको मकर संक्रांति की फिर से बहुत सारी शुभकामनाएं. अपना ध्यान रखना और साथियों का भी. जय हिंद. पूजा दीदी बोल रही है कीप स्माइलिंग ऑलवेज दी. थैंक यू पूजा दीदी, आप सपोर्ट करते रहना और मेरे लाइव पे आ जाना. बहुत अच्छा लगता है आपसे बात करने के लिए. निलेश भाई हसतायत. निलेश दादा हसू नको ना, माझ्या मला एकतर येत नाही आणि तरी पण हसतायत ती माणसं. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला, आणि कमेंट करत रहा. नीलेश भाई बोल रहे तनुजा जी इर्शद. पूजा दीदी बोल रही है आपको लगता है बट कितने लोग जलते हैं. हाँ लोग तो जलते हैं, जलने से ही हमारा ही फायदा होगा. जलने वाले को जलने दो, दुनिया जलने पे ही चलती है.
मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. सागर आकाशात उडाली पतंग रंगबेरंगी, आकाशात उडाली पतंग रंगबेरंगी, प्रसाद मिळाला म्हणून जीवन झालं आनंदी. वा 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 वा, काय आहे मस्तपैकी उखाणं. उखाणांची स्पर्धाच लागली इथं. परत एकदा वाचते हा. आकाशात उडाली पतंग रंगबेरंगी, आकाशात उडाली पतंग रंगबेरंगी, प्रसादराव मिळाले म्हणून जीवन झालं आनंदी. मस्तच नाव, लय नाव मस्त घेतलं बघ. सागर दादा प्रॅक्टिस करून ठेवलंय की काय? काय रे सागर दादा, प्रॅक्टिस करून ठेवलं इन फ्यूचर. पूजा दीदी बोल रही है, दीदी आपके लिए ही आती हूँ टाइम निकाल के, लव यू दीदी ऑल टाइम. थैंक यू, लव यू सो मच पूजा दीदी, लव यू सो मच, थैंक यू सो मच. आप मुझे इतना सपोर्ट कर रहे हो, इतना प्यार दे रहे हो, बहुत सारी शुभकामनाएं, थैंक यू. निलेश दादा वा वा, सागर भावा मस्तच, एकदम मॅचिंग टू मकर संक्रांती. वा, खूप छान. बघ असे भाऊ पाहिजे. हे नुसते उखाण्यावर उखाणं घेत आहे. अरे देवा, इथं चालायला पण नाही जमत, एवढी पाय थंड, चप्पल पण नाही घालते बाबा कोणाचं पण. मंडळी पटापट जॉईन व्हा. निलेश दादा म्हणतात वा वा, सागर भावा मस्तच, एकदम मैचिंग टू मकर संक्रांति. पूजा दीदी बोली आज हमारे यहाँ सब मकर संक्रांति मना रहे हैं और मैं आपके लाइव में. ओ माय गॉड, आई शपथ दीदी, बहुत बहुत थैंक यू सो मच कि ऐसा कोई नहीं करता यार. सच में आप मुझे रियल सपोर्ट कर रहे हो. थैंक यू सो मच पूजा दीदी, थैंक यू सो मच, थँक्यू थँक्यू. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. पुरु चटे हाय बोल रहे हैं, पूजा दीदी बोल रही है, पूजा दीदी. नीलेश भाई बोल रहे हैं पूजा दीदी गुजरात में पतंग उड़ाते रहना. उड़ाते रहना, लेकिन ये पतंग उड़ाने में बहुत रिस्की है, मतलब दूसरों की जान भी जाती है, तो प्लीज कम पतंग उड़ाना सब भाई लोग. पुरू म्हणतायत, पुरू दादा म्हणतायत काश्मीरला थंडी आहे का? थंडी नाही बाबा, जीव जायची वेळ आली आहे. हात निळा पडला माझा, बघा पाहू शकता माझा इथं हात. तांदूळ लावते तर तांदूळ धुताना माझी हालत बेकार झाली आहे. म्हणजे एवढी थंडी आहे जम्मू काश्मीर मध्ये. मकर संक्रांतीची हार्दिक शुभेच्छा संदीप दादा म्हणतात. थँक्यू संदीप दादा. दादा प्लीज चॅनलला जॉईन. ऐको
जशी ना जास्त हे होते ना, म्हणजे 1-2 वाजता 3 वाजता तशी थंडी परत जास्त वाजायला सुरुवात होते. भांडी तर ना थंडी ह्याच्या गरम पाण्याने धुते हल्ली. पण आता लाईटच गेली तर गिझरला पाणी कसं लावणार ना, त्यामुळे थंड पाण्याने धुवावं लागतंय बाई. आवाज येत नाही, सॉरी. हा म्यूट केलेला मी. जीवन वागते म्हणतात. हाय जीवन दादा, नमस्कार. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा वहिनी, बरं का. जीवन दादा तुम्हालाही मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हा पहा मंडळी, हात माझा लाल झालाय पुरा बघा, थंड पाण्याने. बघा इथं व्हाईट दिसतो आणि हे पुरं असं लाल झालंय हे इकडनं, पाहू शकता. एवढी पाणी असं हे आहे. आता तो मला ना पूर्ण सुन्न झालाय. आता काय हात गरम होईपर्यंत खूप. जीवन दादा मध्ये राम राम वहिनी, ओळखला का गरीबाला तुम्ही? हो दादा, मी तुम्हाला ओळखलं. हो जीवन दादा, मी तुम्हाला ओळखलं. स्वागत आहे तुमचं आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सागर दादा, हो प्रॅक्टिस. प्रॅक्टिस करतोय का? जीवन दादा तुम्ही काय करताय, जेवलात का? पूजा दीदी, वो दे लोग है ना मराठी में, उठा लेरी भगवान मेरे को नहीं, इन न मुना को जो मेरे से जलते हैं और आपसे उसको। वो दया लोग है ना मराठी में, उठा ले री भगवान मेरे को नहीं, इन मुना को जो मेरे से जलते हैं और आपसे उसको मत। पूजा दीदी पता नहीं चल रहा है आप क्या बोल रहे हैं। नीलेश भाई, मैं पतंग नहीं, अवर लायू में बैठी हूँ भाई। पूजा दीदी मेरे लाइव पे बैठी है। संदीप दादा म्हणताय सर्विस डन, थँक्यू संदीप दादा. जीवन दादा म्हणताय तिळगुळ घ्या, गोड गोड बोला वहिनी, बरं का. हो दादा, तुम्हीही गोड गोड बोला, रोज लाईव्हला या. तिळाचे लाडू बनवले की नाही दादा? इथं हे बघा हाताची काय अवस्था होते. एकदा सुन्न झाला की तो परत व्यवस्थित व्हायला खूप वेळ लागतो. आणि काय बनवणार, भांडी कोण घासणार एवढं सगळं केल्यानंतर. त्यामुळे चालतंय, मी तिळ नाही खाल्ले तरी मी गोडच बोलणार. जीवन दादा हाय. विश्वनाथ दादा नमस्कार. त्र्यंबकेश्वरची जत्रा आज आहे, हो का दादा? स्वागत आहे दादा तुम्हाला, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. झाली का जत्रेची तयारी? जयवंत दादा म्हणतात संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तावडे तुम्हाला तावडे, माझं तावडे नाहीये दादा नाव, प्रीती आहे. जयवंत दादा तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. विश्वनाथ दादा म्हणतात हाय. विश्वनाथ दादा जेवलात का? गणेश दादा म्हणतात मॅडम माझा मेसेज वाचा. आता मेसेज वाचला की दादा, अजून कुठला केलेलात का? मॅडम तुम्हाला थंडी लागते का? अरे थंडी लागते म्हणूनच तर स्वेटर घातले ना हो दादा, खूप थंडी आहे इकडे. विश्वनाथ जेवण झालं का? विश्वनाथ दादा म्हणतात नाही दादा आता जेवणार, मिस्टर आले की. संदेश दादा म्हणतात शुभेच्छाचं तुम्ही केकच कापतास. म्हणजे काय शुभेच्छांचं तुम्ही केक कापतास म्हणजे?
म्हणजे डबल टॅप करा सर्वांनी. संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. जयवंत दादा म्हणताय तिळगुळ घ्या, गोड-गोड बोला. जयवंत दादा तुम्ही पण तिळगुळ खावा आणि गोड-गोड बोला. बस पूजा दीदी बोली है तिल के लड्डू भेज दूँ दीदी, मैंने बनाए. हाँ, पूजा दीदी ज़रूर भेजना मेरे लिए. पिछली बार बनाए थे, पिछली बार क्योंकि ठंड बहुत कम थी पिछली बार, लेकिन इस बार बहुत है भाई, बहुत है. साई पवार म्हणतात हाय साई, टोपी छान दिसते. थँक यू, थँक यू. विनोद दादा तुम्ही कुठून आहात? जयवंत दादा साई दादा म्हणते मी खूप मोठा फॅन आहे. माझा माझे मोठे फॅन आहात का साई दादा? हल्ली तर मला फॅन खूपच भेटतात. ओके, तावडी म्हणजे तुझं नाव तावडी नाही आहे, पण नाव माझी बहीण तावडी. ओके दादा, थँक यू सो मच. संदीप दादा बंधूच्या लग्नातील फोटो छान आले आहे. तुझी साडी खूप छान होती. थँक यू, थँक यू संदीप दादा, थँक यू सो मच. ताई शुभेच्छा देऊन सगळ्यांना तुम्ही दमलास. हो, नाहीतर काय सगळ्यांका शुभेच्छा दिले, पण नाही हो, बरं वाटतं सगळ्यांका शुभेच्छा देऊ कुठल्या पण सणांचे. पूजाताई म्हणताय दी आज आपकी टोपी को नजर लग जाएगी. मैं ना इसको ना शाम को ऐसे रखूंगी और इसकी नजर उतारूंगी. हाय मेरी टोपी, तुम्हें किसी की नजर ना लगे. साई दादा म्हणते तुम्ही विसरले आम्हाला. नाही साई दादा, आम्ही कशी विसरणार? तुम्ही विसरले का आम्हाला? जयवंत दादा म्हणते तुम्ही कुठून बोलता? जयवंत दादा मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून, पण माझं लाईव्ह चालू आहे जम्मू काश्मीरवरून आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं सावळी. या चॅनलमध्ये कोकणातले छान छान व्हिडिओज माझ्या लाईव्हला असतात, चॅनलला असतात. तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील असतात. नक्की जॉईन व्हा आणि प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. 30 लाईक्स पण नाही झालेत अजून, 30 लाईक्स पण नाही झाले. पटकन करा लाईक्स. 28, 29, 30 नंबर पटकन करा. ज्यांनी जे केले त्यांनी करा, पटकन करा दादा. जयवंत दादा, संतोष दादा हाय नमस्कार, कुठून बोलताय तुम्ही नक्की सांगा. जयवंत दादा म्हणतायत महाराष्ट्राची बात कर रहा है शिर्डी से. ओके जयवंत दादा स्वागत आहे तुमचं. संतोष दादा म्हणताय हाय सागर रक्तात लेह खाक आहे आमच्या. मग काय. हाय सम्राट स्वागत आहे. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. प्रीतियाताई म्हणतात, सम्राट म्हणतोय प्रीतियाताई स्वागत आहे. अप्सरा म्हणते आम्ही तमाका एसी असं का? आम्ही तमाका म्हणजे हाय प्रियंका. पूजा दीदी बोल रही है दी बाय अब मैं जा रही हूँ. ओके पूजा दीदी थैंक यू सो मच, आप मेरे लाइव पे आ गए, थैंक यू सो मच. आपको और आपके हस्बैंड को बोलना मेरी तरफ से हैप्पी मकर संक्रांति. सम्राट दादा बोलतोय काय करता है, काय करता है म्हणजे काय? जयवंत दादा म्हणताय शिर्डीवरून बोलते. ओके जयवंत दादा साईबाबांकडनं बोलताय, खूप खूप स्वागत आहे तुमचं. साई म्हणतोय तुम्हाला एकदाच भेटायचं आहे. हो हो नक्की भेटणार आपण बघा सर्वजण. संतोष दादा म्हणताय हाँ हूँ मैं. ओके आपको मकर संक्रांति की बहुत बहुत शुभकामनाएं. पूजा दीदी बोलिए बाय, टेक केयर दीदी, बाय, यू टेक केयर. संतोष दादा म्हणतात बोलो. क्या बोलू भाई आपको, आपने खाना खा लिया? पूजा दीदी बोल रही है थैंक यू सो मच दीदी, थैंक यू, यू वेलकम, आय वेलकम. अप्सरा म्हणते अरे आम्ही फॅन नाही एसी असा गो. ओके आम्ही फॅन नाही एसी असो गो. ओके मस्त जोग असा. अप्सरा मका कोकणी शिकूचा गो. हे बघा अप्सराताईंना मालवणी शिकूची असा, पण ते म्हणतात आम्ही काय फॅन नाही हो, आम्ही एसी असा माका कोकणी शिकूची हा गो. मी सगळ्यांका शिकवतले कोकणातली भाषा, फक्त माझ्या लाईव्हला येत जावा म्हणजे मी तुमका शिकवीन. म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. 28 ला जयवंत दादा प्लीज चॅनलला डबल टॅप करा. अप्सराताई प्लीज चॅनलला डबल टॅप करा.
संतोष दादा प्लीज डबल टॅप करा. शिर्डीला आल्यावर एका दिवशी भेट घ्या. नक्की जयवंत दादा, नक्की येऊ आम्ही तुम्हाला भेटायला. तुका शिकवत आले. तुका शिकवत आले. ओके, मी शिका काय माका येता गो. मी तुका शिकवते माझे मालवणी भाषा. माझो बघा वरील संदेश. आता बघूचो लागतो. बायको हसता माझी, मी कमेंट टाकतो ती तुम्हाला मस्त मस्त. कशाला हो ताई हसतास? काय हो वहिनी किती हसतात दादांका? दादा बहिणीक सपोर्ट करतं. संदेश दादा माझे भाऊ असतात आणि ते मला सपोर्ट करतं. वहिनी तुम्ही पण करा हा सपोर्ट. जसं काय मी आहे ना एका उभ्या रावल्या इलेक्शन. दादा माका निवडून आणतले होत. ट्रॅक्टर किंग हाय, नमस्ते, स्वागत आहे तुमचं. आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणजे डबल टॅप करा. मी 30 नंबरला लाईक करणार आहे. अरे देवा, तोपर्यंत लाईकच नाही होणार. माका तू शिकव. ओके, तू जेवलास काय? म्हणजे तू जेवलीस काय अप्सरा? मग सांग. होय मी जेवलोय. संदेश दादा म्हणतात यस ताई. शिवाजी दादा म्हणतात हाय. संदेश दादा म्हणते आणणारच. येस. जितू कांबळे म्हणतात कसा हस गो काश्मीरा. काय सांगू कसा असायचा. माका अजून 1 वर्ष हयच अजून काढून जा. पुढची थंडी पण असा माझ्याकडे. काय सांगू. नाही मी गेल्यावर पुढच्या वर्षी जानेवारी खसून पोहतलोय. म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. जितू दादा तुम्ही कसे असाल? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 30 लाईक्स पण होत नाहीये. 30 लाईक्स करून टाका मंडळी कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. अप्सर मी नाही जेवलोय. मी नाही जेवलोय की जेवली. मी नाही जेवलोय असं म्हणायचं. नाही गो मी नाही जेव असं. संदेश दादा म्हणते बरा होय हो असं बोला. बरा होय हो. कुश आवाज बसलेलो त्याच्यातलं तो त्याच्यातला तो आवाज. मी म्हटलं इकडे कोण येईल घरात. अप्सरा तू का जेवलीस काय? तू काय जेवलंस काय? मी जेवलंय नाही को. आता मिस्टर येतले. जितू दादा म्हणतात मग पळान येऊचा कुडाळा. आता काय करतलो पोरांची शाळा सुरू होतली ना आता त्यामुळे. अप्सरा म्हणते पुढच्या वर्षी ही काय राजस्थानला शिफ्टिंग हो ओजा. राजस्थानला नको बाबा, तिकडे पण लय थंडी गरमी असता आणि थंडी पण असता. रमेश दादा म्हणतात कोल्हापूर. नमस्कार दादा रमेश दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा रमेश दादा. आणि काय मग कोल्हापूरला काय वातावरण आहे? थंडी आहे का की गरमी आहे? बापरे. जितू दादा म्हणतात हे महिनो झाल्यार काय ह्यो महिनो झाल्यार जितू दादा.
रमेश दादा म्हणते तुला पण दीदी शुभेच्छा. ओके रमेश दादा, तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. मंडळी 30 लाईक्स पण करत नाही आहेत यार. रमेश दादा प्लीज डबल टॅप करा. मग कुठे पाहिजे तुला काय पोस्टिंग? मला पुणे, मुंबई, गोवा, बेळगाव या ठिकाणी पाहिजे मला पोस्टिंग, घराच्या जवळ. वाव 28 लाईक, थँक्यू. म्हणजे डबल टॅप करा लवकरात लवकर कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मे महिनो माझ्यावर येणार असा म्हणत गो. मे महिनो माझ्यावर येणार असा म्हणत गो. अरे देवा, तुमका मालवणी येणार नाही आणि माका तुम्ही मालवणी बोलताच ती समजणार नाही. काय गत झाली यार. रे देवा, शेवटी मिया विसरून जाईन मालवणी काय असं ती तुमच्या बोलण्याच्या नादात. मे महिनो माझ्यावर येणार असा म्हणत गो, ह्या काय मालवणी खयची भाषा? नीट बोला सगळ्यांनी मराठीमध्ये. काय बोलताच ता कळणार नाही मका. माझा मावस भाऊ शिमग्याला आहे, मेलो मका ये बोलतो फिरायला असल्या थंडीत. ह्या मात्र वाच कळला. माझो मावस भाऊ शिमल्यात असा, मेलो माका म्हणता ये फिरायला असल्या थंडी. शिमल्यात इतकी थंडी नाही गो, जाती फिरानी. रोहन गेमिंग, हाय रोहन दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. कुठून बोलतोय रोहन दादा? रमेश दादा म्हणतात मी कोकणचा नाही पण माका कोकण आवडतो. हो का रमेश दादा, या कोकणात फिरायला या. जून जुलै मध्ये या, मस्त आहे फिरायला. अप्सरा म्हणते आता शक्य नाही ग, रिटायरमेंटच्या 10 वर्षा अगोदर होमटाऊन मध्ये शिफ्टिंग देतात. हो ना, लास्टला देतात होम पोस्टिंग लास्ट. अप्सरा म्हणते मी केलं 30 नंबरला लाईक, थँक्यू सो मच. अप्सरा आली आणि 30 नंबरला लाईक देऊन गेली. थँक्यू अप्सरा. म्हणजे डबल टॅप करा सर्वांनी, डबल टॅप करा. जितू दादा म्हणतात मग आमदारांका सांगते निलेश राणेंका बदली करू. नको माका कोणाची मदत नको. माझी पोस्टिंग थोडीच, आम्ही जॉबला थोडाच असं. जितू दादा मी थोडाच पोस्टिंग करू, माझी पोस्टिंग असं ती. म्हणजे डबल टॅप करा, डबल टॅप करा मंडळी. चढा चोडीत उडवित होते ग बाई मी पतंग उडवित होते ग बाई मी पतंग उडवित होते. डबल टॅप करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला डबल टॅप करा आणि कुठून बोलताय हेही सांगा. अप्सरा, थँक्यू अप्सरा. मंडळी डबल टॅप करा, डबल टॅप करा, डबल टॅप करा मंडळी. माका कोकणचे मासे खाऊचे असा. तुका कोकणचे मासे खाऊचे असतात तर मे महिन्यात ये आमच्याकडे, मग मी तुका कोकणातले मासे देतोय. मी पण खातोय, तू पण खा. अगं मी आपण आहे सर आता या सुट्टीत गेलेलं आहे ना, तेव्हा मायराग होते ना, भरपूर मासे खाल्ले. भरपूर म्हणजे भावाच्या लग्नासाठी गेलेलं आहे ना, त्यामुळे आईकडे खूप जास्त दिवस राहुलोय. त्यामुळे भावाने एवढे मासे घातले, म्हणजे खाडीतले क्रॅब्स, प्रॉन्स, त्याच्यानंतर वेगवेगळे मासे खूप खाल्लंय. समाधान झालं माझं. नाही तर सुट्टी गेला की मासे काय खाऊकच गमत नाही. आनंद दादा म्हणताय जेवण झालं का ताई? हो आनंद दादा, जेवण झालंय पण जेवायचं आहे. तुम्ही जेवलात का आनंद दादा? आणि मला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा, स्वागत आहे तुमचं.
आणि कोकणातले मासे ना म्हणजे जे समुद्रातले ताजे ताजे मासे असतात, म्हणजे जसे वेंगुर्ल्यात ना माझे सासरे वगैरे जातात आणि एकदम असे खूपशे मासे घेऊन येतात. बापरे! खूप म्हणजे खूप आणतात मासे ते आमच्यासाठी, आम्ही गेलो काय. तर ताजे ताजे असतात. काय चव लागतात त्याची. नाहीतर बर्फात ठेवून काय अजिबात नाही बरे लागणार. म्हणजे डबल टॅप करा सर्वांनी कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. माझ्या स्वप्नातलो यो माझो कोकण गाव, म्हणता मका सोडून नको जा. माझ्या स्वप्नातलो यो माझो कोकण गाव, म्हणता मका सोडून नको जा. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. रूठ टूटा टूटा एक परिंदा ऐसे टूटा कि फिर ना जुड़ना पाया. रूठा रूठा एक परिंदा ऐसे रूठा कि फिर ना जुड़ना पाया. गिरता हुआ संभलता. जितू दादा म्हणताय जेवलं चढवा. जितू दादा जोक नाही हो, मिस्टरांची वाट बघतोय. मिस्टर येतले आणि आम्ही जेवतलो. अप्सरा म्हणते माझा मित्र असा कोकणचा, तो गेला की आणतले माझ्यासाठी. ओके, बघ ना गो, तुझा नशीब किती चांगला असा, कोकणातलो मित्र असा. मी या कोकणातला असून माका विसर मासे गावणार नाही. मासे मासे घेवा, मासे घेवा, मासे घेवा. गो तुका तू पण माझ्यासाठी पाठवून दे ना. इकडे ना गोडे गोडे मासे भेटतात. आता गाडी आली वाटतं. नाईस काय गो तनुजा, नाईस काय. नंदू पटेल नमस्ते भाभी. इकडे आवाज. नमस्ते दादा नमस्ते. अप्सरा माका खूप आवडतले भरे असा. भरे असा बरे असा. नंदू दादा तुम्ही कुठून आहात, प्लीज डबल टॅप करा. जितू दादा म्हणते किती किती वाजून जेवतलच. मिस्टर येतले हो 3 वाजेपर्यंत, मग आम्ही जेवतो 3:15 पर्यंत. दत्तात्रय यादव दादा म्हणतायत थंडी वाजायला लागली आहे ताई. हो का दादा, इकडे पण खूप थंडी आहे, दिवस रात्र थंडीच थंडी. तुम्ही जेवलात का? आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तुम नाईस. ओके तनुजा, थँक्यू सो मच. दत्तात्रय दादा म्हणतात नमस्कार ताई. नमस्कार दत्तात्रय दादा. आनंद दादा म्हणतात संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा ताई. आनंद दादा तुम्हालाही संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. दत्तात्रय दादा म्हणतात काय झालं ताई. काही नाही दादा. अमित दादा म्हणतात हाय. नमस्कार अमित दादा. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. दत्तात्रय दादा म्हणतात तुम्ही कसे आहात ताई. मी मस्त आहे दत्तात्रय दादा. नंदू दादा म्हणते हैं कहाँ से हो भाभी आप. मैं हूँ महाराष्ट्र से, आप कहाँ से हो. प्लीज डबल टॅप करना चॅनल को. दत्तात्रय दादा म्हणते तब्येत बरी आहे. हो दादा, तब्येत तर खूप छान आहे. जेवण झालं आहे का. जेवण नाही, आता मिस्टर आले की जेवणार. तनुजा ताई म्हणते आपकी क्वालिफिकेशंस क्या है. मैं हूँ बैचलर ऑफ मैनेजमेंट स्टडी किया है मैंने. बैचलर ऑफ मैनेजमेंट BMS. दत्तात्रय दादा म्हणते तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. थँक्यू दादा, तुम्हीही तिळगुळ घ्या गोड. भाई नंदू भाई थैंक यू सो मच, आप मेरे लाइव पर आ गए. प्लीज डबल टॅप करना सभी. आज सुट्टी आहे का ताई. नाही हो, मुलांना तर सुट्टीच आहे थंडीमुळे, मिस्टरांना तर नाही आहे. तुम्हाला आहे का मकर संक्रांतीच्या. आपल्या महाराष्ट्रात तर असतात ना सुट्ट्या. म्हणजे डबल टॅप करा. खूप सुंदर ताई बोलता हो. थँक्यू दत्तात्रय दादा, थँक्यू सो मच. नंदू दादा म्हणतायत राधे राधे भाभीजी. राधे राधे नंदू दादा. तनुजा दीदी बोल रही है आपके बच्चे कहाँ पढ़ते हैं. अगं तनुजा, माझी मुलं ह्याला पडतात आर्मी पब्लिक स्कूलला. SK राहुल म्हणतात हाय जी. हाय SK राहुल. नंदन
नानासाहेब म्हणतायत, हाय नानासाहेब, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. दत्तात्रय दादा म्हणतायत, या ताई बार्शीला. हो दादा, नक्की येईन, तुम्हीही या जम्मू काश्मीरला. नाना दादा म्हणतायत 3 नंबर लाईक डन ताई. थँक्यू नाना दादा. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. आपलं रोज लाईव्ह असतं दुपारी आणि संध्याकाळी, आणि छान छान व्हिडिओज पण आहेत माझ्या चॅनलला, कोकणातले आणि महाराष्ट्र बाहेरचे. म्हणजे मी सध्या जम्मूला असते, तर इथले पण टुरिस्ट प्लेस आहेत माझ्या चॅनलला. नंदू दादा बोल रहे मकर संक्रांति के लड्डू बन गए भाभी जी. नंदू भाई, हम जम्मू कश्मीर में हैं और इधर इतनी ठंड है कि कुछ बनाने का मन ही नहीं कर रहा है. तनुजा ताई बोलते, ओके मीन्स युअर हस्बैंड इज अ आर्मी मॅन. येस, आय एम फौजी वाईफ. अमित दादा म्हणतायत, तुम्ही पण तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हो अमित दादा, आम्ही तर गोड गोडच बोलतलो. दत्तात्रय दादा म्हणते, लांब आहे ताई. हो. अप्सरा ताई म्हणते, मला मासे खाताच येत नव्हते. आधी त्याच्या आईने मला शिकवले आणि मी फक्त त्याने आणले की खाते फक्त. वाव, कोकणातले मासे खाताय मग. आनंद दादा म्हणते, ताई गणपतीपुळे हे कोकणात आहे का? हो दादा, कोकणातच येतं गणपतीपुळे, रत्नागिरीमध्ये, रत्नागिरी जिल्हा. मंडळी डबल टॅप करा. केवी स्कूल 1 नंबर. हा अप्सरा ताई, केवीला घालणार, पण 5वी पासून घालणार माझ्या मुलीला केवीमध्ये. म्हणजे डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोल या चॅनलला प्लीज डबल टॅप करा. ये देखो, ये ना इसका ये है रिफ्लेक्शन, देखो. हाँ है, थोड़ा थोड़ा, ज़्यादा नहीं है लेकिन थोड़ा थोड़ा है. मैं प्रॉपर नींद लेती हूँ, रात को मोबाइल नहीं चलाती हूँ. सिर्फ इनकी ड्यूटी नहीं होती ना तो मैं पिक्चर देखती रहती हूँ, लेकिन ये होते तो मैं सो जाती हूँ अच्छे से. नहीं, ये नहीं रहते तो मुझे नींद नहीं आती. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. अप्सराताई म्हणते, कोकणची माणसं गोड गोड बोल त्याला नारळ फिरवत्याल. मग कोकणची माणसं गोड गोड बोलून नारळ फिरवत्याल? नाही हो, असं काही नाहीये. कोकणातली माणसं खूप व्यवस्थित आहेत. आनंद, एपीएस ठीक आहे. बघू, अजून काही ठरवलं नाही. एपीएस की केवी, नंतर केवी मध्ये घालू. तनुजा, यू हॅव अ रॅबिट टीथ. येस. काय ग तनुजा, एकदम अशी चांगली बोलायला लागली. मगापासून तर पचड पचड करत होती आणि आता एवढी चांगली बोलायला लागली. काय एवढा चांगला परिणाम कसा काय झाला तुझ्यात? म्हणजे डबल टॅप करा. आता मी लाईव्ह संपवणार आहे 10 मिनिटात. जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहा. त्यामुळे माणसांनी छान छान बोलावं, सगळ्यांशी छान छान राहावं, कोणाशी वैर घेऊ नये, कोणाशी तुटक बोलू नये, मनाला दुसऱ्याच्या लागेल असं बोलू नये. त्यामुळे माणसाने सगळ्यांशी चांगलं वागावं. कारण आपण एकतर येतानाच खाली हात आलोय आणि खाली हातच जाणार आहोत. त्यामुळे आपण जर एकमेकांशी सगळ्यांशी चांगलं वागलो ना तर आपल्याला दुनिया याद करेल. पण जर आपण कुचकट वागलो तर लोक हसतील. अमित दादा म्हणतायत, वा छान आवाज आहे. थँक्यू अमित दादा. तुम्ही काय ते, तुम्ही भजनी बुवा आहात, आम्ही कसली. अप्सरा ताई म्हणतायत, असं गोड गोड बोलतात पण वाकड्यात शिरलं की नारळ फिरवतात. होय काय? नाही हा, म्हणजे नारळ बिरळ काय फिरवत नाही. अशी चांगली माणसं असतात ती असलं काही करत नाही, जशी काय आम्ही. अमित दादा पण आमचेच आहेत, कोकणातले, माझ्याच गावचे आहेत ते दादा. तनुजे, आई वॉन्टेड टू बी यूनिक यू नो, अगर सब अच्छा बोलोगे तो सर पर चढ़ जाओगे. ओके, इसलिए नहीं बोलती हो क्या? आनंद दादा म्हणते, ताई तुमचा आवाज छान आहे. थँक्यू दादा, थँक्यू. लहानपणापासून आवड होती पण कधी वाव मिळालाच नाही.
पण आताच्या मुलांना ना सगळं मिळतंय बघा. खरंच खूप बरं वाटतं. गुरुनाथ दादा म्हणते, "प्रीतीताई नमस्कार प्रीतीताई गुरुनाथ कुंभार." नमस्कार गुरुनाथ दादा, स्वागत आहे तुमचं. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. ज्ञानी बाबच अरे वाह! नमस्कार ज्ञानीबाई. अप्सरा म्हणते, "मी नारळ फेरला तनूवरून." नारळ फिरवलंस का तनूवरून? तनू अशी ऐकणारी नाहीये कधी. आम्ही दादा म्हणतो, "असं काय नाही, गाणं म्हणतालास म्हणजे कमिटमेंट तर देऊकच होईना." ओके, ओके. म्हणजे चला दादा, थँक सो मच अमित दादा, थँक सो मच. आवडला मग? काहीतरी शिकवा आमका पण गायनातला. तर मंडळी थँक सो मच तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. आता गाडी येणार आहे. डबल टॅप करा सर्वांनी. अमित दादा हसतात. आज काय तुमच्याकडे हळदी कुंकू असा की काय दादा? म्हणजे डबल टॅप करा आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या पुन्हा एकदा जर मी कोणाला विसरली असेल आणि तर नक्कीच तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष सर्वांना सर्वांना खूप चांगलं जाऊ दे, सुख समृद्धीमध्ये जाऊ दे. ओके, आज नाही उद्या घालतालाय काय? ओके दादा, खूप छान. आमच्या घराकडे पण असताला उद्या कदाचित. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. तर मंडळी आता मी लाईव्ह संपवते. आमची भाजीची गाडी आली आहे, मी खाली जाणार आहे, त्यामुळे आता लाईव्ह संपवते. पुन्हा एकदा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आनंदाला म्हणते, ताई मकर संक्रांतीच्या तुमच्याकडे नवीन काय आहे? नवीन काय नाही दादा, माझं सगळं गावीच असतं. म्हणजे आम्ही एकत्र कुटुंब आहे, त्यामुळे सगळे सण आम्ही तिथंच मनवतात. आप कहाँ से हो? राज प्रजापति। मैं महाराष्ट्र से हूँ दादा भाई, राज भाई मैं महाराष्ट्र से हूँ, कोकण से. कोकण से अमित दादा म्हणे, तुम्ही पण मस्त फिरला असतात जर कोकणात असता तर. हळदी कुंकवाक माझ्या माझ्या वाटता असतली ना फिरा. माझ्या वाटता असतली ना फिराक. हा होय दादा, खराच घराकडे असते तर नक्कीच गेलं असते सगळीकडे सगळ्यांबरोबर. पण माझ्या नशिबात जास्त असं काही नसतं, सणच नसतात. कधीतरी एक वर्षातलं एक खयचो तरी सण भेटता. म्हणजे या वर्षातलं गणपतीचं भेटलेलो तर गणपतीत गेलेलो, बाकीचे नाही. आणि आता गोंधळ वगैरे होतो, भावाचं लग्न होतं त्या भेटला. मज्जा, सॉरी, हा मजा असतं सगळ्यांसोबत फिराक, मजा येतात. तेवढीच तर बायका एकत्र जमतात, गप्पा गोष्टी होतात. थैंक यू सर्वांना, बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी. और राज भाई मैं हूँ महाराष्ट्र से, मेरे चैनल को ज्वाइन करना, शाम को भी लाइव होगा तब मिलेंगे. स्पेलिंग मिस हो जाती है. स्पेलिंग मिस्टेक तो हो जाती है, हम तो मराठी मीडियम वाले हैं तो मराठी में अच्छे से बोलेंगे. बाय बाय दादा, बाय बाय.